नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सम्राट अशोकनगर सासवडी येथे दिनांक 17/4/2025 रोजी अजय देहाडे प्रस्तुत जल्लोष भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। यावेळी सम्राट अशोक मित्र मंडळाच्या वतीने अथर्व खुमने यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले। यावेळी मंडळाचे आधारस्तंभ राजेंद्र गिरमे, सम्राट अशोक मित्र मंडळाचे अध्यक्ष रितेश साबळे, उपाध्यक्ष प्रसाद सकट, खजिनदार सिद्धेश चौरे, मनीष रणपिसे, दिनेश साबळे, सुहास रणपिसे, प्रिन्स साबळे, यश रणपिसे, सुमित साबळे, तन्मय वाघमारे, संघर्ष साबळे, करण तोरणे, आयुष रणपिसे, शिवम कांबळे, गणेश रणपिसे, विक्रांत रणपिसे, शुभम रणपिसे, प्रणव साबळे, पार्थ रणपिसे, श्री चौरे, अक्षय गायकवाड या सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भीम जल्लोष गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला। आपण पाहत आहात समाचार जंक्शन न्यूज, प्रतिनिधी कृष्णा फुलवरे। महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले। पाच मजली माडीला आहे गुणाचं योगदान, आहे गुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे गुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे गुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला राजाराणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजाराणीच्या जोडीला पाच मजली माडीला लाख लाख तुमच्या काळाचा आवाज त्यात लाख उपकार मान, लाख लाख उपकार मान, त्यात लाख उपकार मान, भीम आईच्या पार अभिवादन करतो। माझ्या आई वडील आणि गुरुवर्य वडिलांसमान आनंदजी शिंदे यांचा आशीर्वाद घेऊन मी या गाण्याला सुरुवात करतो। खास महिलांनी लक्ष द्या, तर प्रसंग असा आहे की आपल्या परिसरामध्ये त्यावेळी त्या काळी आया बाया जमलेल्या असतात आणि त्यांची ओट्यावरती चर्चा चाललेली असते की माझ्या नवऱ्याने मला हा दागिना केला किंवा माझ्या नवऱ्याने मला हे कानातलं केलं, मला हे हातातलं केलं, बांगड्या केल्या। आणि अशीच एक माता रमाई मातेला बोलते की अशीच एक माता रमाई मातेला बोलते की तुझ्या नवऱ्याने बाई तुला काय केलं। तेव्हा माता रमाई हसत मुखाने ह्या गाण्यातून काय सांगते, गरिबी जरी संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, जरी भीम होता दिव्याचा समान, तरी त्या दिव्याची रमावात होती, बाई सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ गळी बांधून सोन्या
मोत्याची माळ गळी बांधून सुखानं राहते माझं